प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. आपल्या जिल्ह्यातील मुलांना राज्य व देश पातळीवरती झळकताना पाहण्याची आमची लोकप्रतिनिधींची इच्छा आहे. पुढील काळात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात कौशल्य विकास कार्यक्रमांचं आयोजन करणार असून विद्यार्थी चांगल्या हुद्द्यावर जातील यासाठी आमचे प्रयत्न आहेत, असं प्रतिपादन भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ला येथे केलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपल्या ज्या स्थानिक संस्था आहेत, तुळस येथील संस्था असेल किंवा आमचे कुबल साहेबांची संस्था अनेक वर्ष या ठिकाणी वेंगुर्ला नगरीमध्ये कार्यक्रम घेत असते. आज योगायोगाने आज त्यांनी आम्हाला सुद्धा सर्व मंडळींना बोलवलं. माझ्यासोबत आमच्या या शहराचे प्रथम नागरिक आदरणीय गिरप साहेब आहेत, नगरसेवक आहेत, त्याचप्रमाणे सर्वच मंडळींना मी धन्यवाद देतोय. आज 10वी किंवा 12वीच्या सर्व मुलांना एकत्रित आणून त्यांचा गुणगौरव करून एक चांगलं कार्य आपल्या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आपल्या मुलांना कुठेतरी महाराष्ट्रात आणि देश लेवलवर पाहण्याची इच्छा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींची आहे. मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण आपली तरुण ही मुलं कुठेतरी चांगल्या हुद्द्यावरती चमकतील याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. काही दिवसातच या ठिकाणी वेंगुर्ला, सावंतवाडी किंवा दोडामार्गच्या ठिकाणी बीव्हीजींसारखे एक कौशल्य विकाससारखे एक चांगली एक कार्यक्रम घेण्याचा एक आमचा प्रोग्राम आहे. आणि या प्रोग्राममध्ये आम्ही प्रयत्न असं करतोय की आपली मुलं कुठेतरी चांगल्या हुद्द्यावर IT पार्क असतील किंवा संसदेचे किंवा आपल्या देशाच्या कुठल्याही चांगल्या ठिकाणी दिसली पाहिजे याच्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न आहेत. त्याच्यासाठी ही मुहूर्तमेढ आहे. आम्ही सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा एक चांगला कार्य करण्यासाठी अशा प्रकारचं प्रोग्रामचं आयोजन करत आहोत. वेंगुर्लामध्ये खरोखर ध्यान म्हणजे ज्ञानाची एक खाण आहे. या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये जी मुलं आहेत ती खरोखर मोठ्या हुद्द्यावर दिसण्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु त्यांना स्कोप देण्यासाठीच हा एक गुणगौरव कार्यक्रम एक सुरुवात आहे. परंतु पुढील काळामध्ये मी स्वतः म्हणे किंवा आमचे सर्वच नेते मंडळी या ठिकाणी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आपण सध्या आपणास माहिती आहे कोणते इलेक्शन नाही किंवा काही नाही, परंतु 2007 मी पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात रत्नागिरीपासून प्रत्येक तालुक्यामध्ये साहित्य वाटप चालू असताना आदरणीय सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब मला वाटतं 15-20 वर्ष रायगडपासून पालघरपासून दोडामार्गच्या टोकापर्यंत वह्या वाटपाचा एक छोटासा कार्यक्रम घेत होतं. आजही तो कार्यक्रम चालू आहे. त्यावेळी काही लोक हसायचे की ही लोक काय वह्या देतात, आई वडील देऊ शकत नाही का. परंतु एक मुलांना शाबासकीची थाप असते आणि मुलांना सुद्धा वाटतं की कोणतरी आपल्याला काहीतरी वस्तू दिली. त्यामुळे मुलं त्या पद्धतीने कार्य आणि काम करतात आणि गुणगौरव करण्यालायक बनतात. त्यामुळे त्याच्यासाठीच आपण संपूर्ण मला वाटतं 164 गावामध्ये आम्ही पूर्ण शाळांमध्ये साहित्य वाटप कार्यक्रम दरवर्षी घेत आहोत. पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम आपण घेत असतो. विधानसभा सावंतवाडीमध्ये आम्ही प्रत्येक गावोगावी असा कार्यक्रम केलेला आहे. बघा, सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब असतील किंवा आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री नितेशजी राणे किंवा आमचे रविदादा आहेत प्रदेश अध्यक्ष, या सर्वांचं लक्ष आहे. आपण या कोकणावरती काही वेळा घोषणा फक्त झाल्यात, पण स्थानिक मुलं संपूर्ण आज नोकरीनिमित्त बाहेरच फिरत आहेत. हे कुठेतरी बंद होणं काळाची गरज आहे. मी स्वतः याच्यामध्ये पालकमंत्री साहेब असतील किंवा विशेष म्हणजे प्रदेश अध्यक्ष साहेब यांना घेऊन एकत्रितपणे आम्ही एक नियोजन चालू आहे, जेणेकरून येणाऱ्या 4-5 महिन्यात आम्ही आपली फळ प्रक्रिया असेल किंवा हॉस्पिटलचा प्रश्नसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आपला गाजत आहे. तर या ठिकाणी हॉस्पिटल असेल किंवा स्थानिक रोजगार याच्यासाठी आम्ही काही प्लॅन केलेले आहे, पण ते आज आम्ही ओपनली बोलू शकत नाही. मला वाटतं लवकरात लवकर आपल्याला गुड न्यूज भेटेल. या ठिकाणी माझी मागणीपेक्षा सर्वसामान्य जनतेची मागणी आता आदरणीय गिरप साहेब आहेत, नगरसेवक आहेत, या सर्व लोकांनी आपल्या लोकांनी स्थानिक लोकांनी निवडून दिलेलं आहे. प्रत्येकात लोकांची इच्छा असते की आपल्या वाड्यावरती गेलेली लाईट लवकर यावी. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असतो, अनेक प्रश्न आहेत. तर हे सर्व प्रश्न घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना, प्रदेश अध्यक्ष साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना मी त्या ठिकाणी भेटून निवेदन दिलं होतं. या सर्वांच्या वतीने दिलेलं होतं. मला वाटतं संध्याकाळी 4 वाजता हे निवेदन दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी
मुख्यमंत्री ऑफिसवरनं स्वतः मुख्यमंत्री साहेब आणि आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आदेश दिल्यानंतर ताबडतोब आदरणीय पालकमंत्री साहेबांनी संपूर्ण मुख्यमंत्री ऑफिसची मंडळी आणि आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर वगैरे सर्वांना घेऊन एक जॉईंट मीटिंग केली आणि दुसऱ्या दिवशीपासून मला वाटतं 3 ते 4 दिवसात संपूर्ण जिल्ह्यामध्ये गेलेले लाईटचा प्रश्न होता. सावंतवाडीमध्ये तर उद्रेक झालेला होता. ते संपूर्ण नियोजन त्यांनी लावलं आणि 4 दिवसात संपूर्ण जसं होतं तसं वातावरण तयार केलं. त्याबद्दल मी आदरणीय पालकमंत्री साहेब, देवाभाऊ आणि रविदादा यांना धन्यवाद देतो.